नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दल एक अपडेट आला आहे मित्रांनो. जे 2.5 लाख बेरोजगारांचं मित्रांनो विद्यार्थ्यांचं जे शिक्षक भरतीचा मुहूर्त आहे तो ऑगस्टमध्ये ठरलेला आहे. याच्याबद्दल माहिती बघूया. तर आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार मित्रांनो शिक्षक भरती जे 2 ते 3 लाख विद्यार्थी बेसब्रीने आतुरतेनं वाट पाहत होते की शिक्षक भरती कधी होणार. त्याच्याबद्दल एक अपडेट आलेलं मित्रांनो. जे शिक्षक भरती आहे मित्रांनो ते ऑगस्टमध्ये होणार आहे मित्रांनो. शिक्षक भरती ऑगस्टमध्ये कशा प्रकारे होईल, कोणते टप्पे असणार आहेत, कधी व्हॅकन्सी निघणार, ही सर्व माहिती आपण बघणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपण ऑफिशियल GR येणार आहे त्या GRवरती पण आपण बघणार आहोत मित्रांनो. आलेल्या अपडेटनुसार असं आहे मित्रांनो. आता सध्या तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे संच मान्यता अंतिम झाल्यानंतर पवित्र पोर्टल ॲक्टिव्ह करण्यात येणार मित्र. संच मान्यता ॲक्टिव्ह झाल्यानंतर संच मान्यता म्हणजे काय आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्या खोलमध्ये मी जाणार नाही मित्रांनो. तर कशा प्रकारे टप्पे असणार आहेत ते आपण बघणार आहोत. कार्यरत शिक्षकांची संच मान्यता 15 मेपर्यंत अंतिम करण्यात येणार आहे मित्रांनो. 15 मेपर्यंत झाल्यानंतर 20 मेपर्यंत शाळाने ती संच मान्यता वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. संच मान्यता झाल्यानंतर 20 मेपर्यंत वितरित. त्यानंतर मित्रांनो या संच मान्यतेतील मंजूर पदानुसार भरतीची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. व्यवस्थापनाच्या शिक्षक पदांची बिंदू नामावली 30 जूनपर्यंत प्रमाणित करणे. 30 जूनपर्यंत फायनल करण्यात येणार मित्रांनो. संबंधित व्यवस्थापन रिक्त पदांची जाहिरात 15 जुलै पवित्र पोर्टलवरती दिली जाईल. जे रिक्त पदांची जी जाहिरात आहे मित्रांनो ती पवित्र पोर्टलवरती 15 जुलैपर्यंत देण्यात येईल. 20 ऑगस्टपर्यंत उमेदवारांचे पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम भरणे, नियुक्ती शिफारस करणे म्हणजे जे अर्ज भरण्यात येणार आहे मित्रांनो ते 20 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्यात येणार आहे. दरम्यानच्या काळात दुसऱ्या तेव्हाकरता शिक्षकांची रिक्त पदांची पोर्टलवर नोंदवून करायची. त्या जे काळ आहे मित्रांनो त्यानंतर तिथली रिक्त पदांची पोर्टलवरती आपल्याला नोंद करायची मित्रांनो. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्यातील शिक्षक बदल्यांवरती स्थगित आहे. जे शिक्षक जिथं आहेत तिथंच राहायला लागते. हे एक आपण शासनाने निर्णय घेतला होता. त्यानंतर मित्रांनो पदभरतीची कार्यवाही आवश्यक. या प्रकारे तुम्हाला माहीत आहे की पदभरती होणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे पदभरतीची कार्यवाही शिक्षण संस्थांनी गोसावी आणि भरतीची वेळा प्रधानाने कळवली आहे. त्या 17 एप्रिल रोजी उच्च न्यायालयाने दिलेले निरसन टेट परीक्षेच्या निकालात पदभरती कार्यवाही सुरू करणे आवश्यक असल्याचे बाब प्रधानाने निरसन करणार आहे. कोर्टाच्या निर्णय मित्रांनो ही खूप इम्पॉर्टंट आहे की परीक्षेची बाब सुरुवात करण्यात यावी. परंतु सध्या विद्यार्थ्यांच्या आधार शिक्षकांद्वारे संचलन करण्याची प्रक्रिया सुरू. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर रिक्त पदांचे चिन्ह स्पष्ट होईल. त्यानंतर भरतीची प्रक्रिया सुरू होईल. लवकरच ही संच मान्यता झाल्यानंतर मित्रांनो संच मान्यता कंप्लीट झाली पवित्र पोर्टलवरती आपल्याला बघण्यात येईल मित्रांनो की किती भरती होणार आहे. रिक्त पदांची नोंद करण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो शिक्षक भरतीची जी परीक्षा ते होणार आहे मित्रांनो. आपल्या पुढील अपडेट्ससाठी जी ऑफिशियल GR येईल त्या GRसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा. जर नवीन असेल तर बेल आयकॉन प्रेस करून सबस्क्राईब बटनला प्रेस करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन व्हिडिओसाठी.